मित्र भेटले आम्हाला हॅलो स्वागत है माझ्या नवीन एका ब्लॉग वीडियो मध्ये। तर आजच्या ब्लॉग मध्ये आम्ही जाणार आहे महाबळेश्वरला आणि तिथे जाण्याच्या आधी आम्ही लोणावळ्याच्या पुढून पुण्याला गेल्यावर आम्ही मिनी तिरुपती त्याच्यानंतर मांढरदेवी आणि अजून वाईच्या गणपतीच्या मंदिरांचे दर्शन घेणार आहोत। तर गाईस सध्या मी आता रेडी झालेलो आहे मस्तपैकी आणि वाटतं जी आम्हाला पिकअप करायला येणार आहे त्यांची पण गाडी आलेली आहे तर आम्ही तिथे जातो आता। थोड्याच वेळात आम्ही निघू महाबळेश्वरला। मित्रांनो आता आम्ही उतरलेलो आहे चाय पिण्यासाठी। तर इथं आता चाय पिऊ आणि माझ्यासोबत मोठा ब्लॉगर संकेत दादा। नाही म्हणता मोठा कुठं सेम से याद। तर संकेत दादा एक होता आमच्यासोबत, मम्मी आई एक आमचे, एक सुजा मावशी आहे आमच्यासोबत, पूर्वा प्रतीक दादा, आर्या एक गाडी केले पार्किंग। आता आम्ही घेऊ थोडा नाश्ता आणि त्याच्यानंतर निघू। मित्रांनो आता मी येऊ घेतलेला आहे एक नळी आणि चिप्सचा पॅकेट। दादा येऊ आमची गाडी ड्राईव्ह करतो। मी एक हा पॅकेट घेतला आणि एक नळीचा आणि मेंटोसच्या दोन तीन गोळ्या घेतल्यात। भैया दिसते काय नाही, आता आमचा प्रवास चालू राहील, ब्लॉग बनवत राहील। लोणावळ्याच्या इथे थांबलोय म्हणजे आम्ही पनवेल ते लोणावळा इथे आलोय। आता थोड्या वेळात जेवायला थांबू आम्ही। आता 7 वाजले तर आम्ही आता 11:30-12 वाजता जेवायला थांबू, तेव्हा मी ब्लॉग बनवीन आणि थोडा मध्ये मध्ये गाडीत बनवीन। माझ्यासोबत बैठले मोठा ब्लॉगर संकू मात्रे। तर तुम्हाला आता थोड्या वेळात भेटतो गाडी। मी सीट चेंज करेन, मी आधी दुसऱ्या सीटवर बसलेलो सेकंड, तर तिथं जागा नाही होत मम्मीच्या मांडीवर बसायला, तर मी टिकीत बसेन प्रतीक दादासोबत। कितीला येऊ प्राइस काय चाय पिल्यानंतर इथं बसलोय डिक्कीत। कोण कोणी डिक्कीत सगळे आता झोपलेले 8 वाजले। ब्लॉगर झोपला, बाकी पाठी सोडून बाकी सगळे गाईज आता वाजलेत 9 आणि अजून आम्ही पुण्यातच आहे। तर आमचा प्लॅन असा आहे की आता थोड्या वेळात आम्ही मांढरदेवीला जाऊ आणि तिथं वाईच्या गणपतीला पण जाऊ। गाडीत तसा काही नाही, बोलतच बसलेत अजून, कंटाळलाही खात आहेत नल्या अजून काय नाही। आम्ही तर असं बसलोय प्रतीक दादा झोपलेलो, आता उठलो। हा लास्ट कशाला हिरोईन नाहीस तू? गाईज आता आम्ही थांबलेलो आहे इथं इंडियन ऑइलच्या पेट्रोल पंपच्या इथं। तर आता चाय थोडासा पिऊ फ्रेश होण्यासाठी आणि जे सिद्धेश दादा आमची गाडी ड्राईव्ह करतात तो त्याला टॉयलेट झाली म्हणून तो निघता आणि आम्ही आता जागा पण चेंज करू द्या ज्या लेडीज बसलेल्या पुढं त्या मागं येतील तिकीट आणि आम्ही जाऊ पुढं। आता चाय प्यायला थांबलो इथं मी बसलोय, तुझ्या बाजूला आई आहे, मम्मी आहे, मावशी आहे, हिला चाय नाही आवडत वाटतं। चाय पी, चाय पडला, चाय पडली पॅन्ट वर। काय दादा आम्ही आलेलो आहे मिनी तिरुपतीच्या इथं। तर आता मी इथं शूटिंग नाही करू शकत कारण मंदिरात तर बोलतो की फोन नाही नेऊ शकत, त्यासाठी आम्ही इथं फोन जमा करतो आमच्या गाडीवर। तर आता थांबणार आहे तर आम्ही थोड्या वेळात मांढरदेवीला भेटू, तिथं आम्ही व्हिडिओ काढू। बाय।
गाइस आता दर्शन घेतलेलं आहे पण आम्हाला आता कॅमेरा बिमरा फोन बिना नाही मनाई केले. आता आम्ही मांढरदेवीला जाऊ डायरेक्ट बसतो आता गाडी थोड्या वेळात भेटू. आमचे मित्र भेटले आम्हाला त्यांनी कॉल केलेला. सगळी इथे व्लॉग काढतात गाडी. बोला म्हणते आम्ही गाड्यात आलेलो आहे. खूप उंचावर भीती वाटते आम्हाला. दिल्ली का भाव गाईज. आता आम्ही आलेलो आहे मांढरदेवीचे वरती जाऊ. आता वरती बोलतो काम चालू आहे म्हणून गाडी नाही जाऊ देत. गाईज आम्ही आता इथं चालतोय. खूप उंचावर आहे. अर्धी पोरा इथे अर्धी लेडीज लोक खाली आता जायचं. आम्हाला एकदम वरती त्या डोंगराच्या इथे. तर मित्रांनो तो वरती कलश दिसत असेल तो मंदिर. आता दादा पडला असता इथं घसपटली काय नाही. आम्ही आता पोरा पोरा झालोय. बाकी मोठी माणसं आता मागच आहे. तर काय इथं आलोय. याच्या थोडासा वरती चढायचा अजून आम्हाला. जवळ आलोय मंदिराच्या बाजूला दुकान आहेत पेढे बिड्याची. गाई समोर बघा कसला भारी सीन आहे. डोंगराळ भाग एकदम त्याच्यामुळे गाडी येऊन सगळा तोडफोड केलाय. आता मी पण थोडा चालतो. माझा फेस कधी बस नाही येत नव्हता म्हणून मला तिक दादा छाती फुगावून चालतोय. बाकी काय नाही दादा तू बनवलं चप्पल. आर्यानी घातली ही चप्पल. भाव तुझी घरी जा. काय ना पुढे भेटू आपण. आता आम्ही आलोय मंदिराची. इथं माग मंदिर तुम्ही बघू शकाल नसेल दिसत मी दाखवत नाही. इथे लाईन तर नाही करते म्हणून आम्ही जाऊ. त्यांची चप्पल ठेवायची म्हणून मी आणि संकेत दादानी चप्पल नाही घातली म्हणून त्यांना चप्पल ठेवायची जागा सोडताय ती. आणि आता एक ओटी घेतोय आमच्या सगळ्या पोरांकडून. बर असं बोलू नको व्लॉग मध्ये. चिडवतोय मला रुद्र को मिस कर रहे रुद्र. हमारा चौथा व्लॉग है. वैसे तो तीन व्लॉग एक वो दो मैं तीन. अरे मी मराठी चला पटा आर्याने घेतले वाटी. आम्ही जातो मंदिरात लाईनीसाठी. आम्ही थांबलोय. लाईन तर नव्हती जास्त गर्दी. चला आता पुढे गोल लाईन एकदम. मी एकदम सगळ्यात लास्टला आहे लाईनीत कारण मला थोडा या सगळ्यांची व्हिडिओ पाहिजे होती. ही झाली दुसरी लाईन. ही तिसरी लाईन. अरे इथं डायरेक्ट ग्रुप फोटो टाका. आणि ही चौथी लाईन. अरे चौथी लाईन आहे. जास्त गर्दी आहे. पाचवी लाईन आम्हाला थोडा वेळ उभा राहायला लागेल. आता डायरेक्ट आत भेटू कारण इथं गर्दी आहे. वाईचा गणपती. वाईचा गणपती तिथं पण जाऊया. खूप मोठा असतो. हो बाळ ढळतं कोणाचा तरी. चला आता गर्दी जास्त शूटिंग नाही करत. आपण काय करत होतो आता. तेल नावाचा नावाने तेल टाकत. आता आम्ही आपल्या नावाने तेल टाकत होतो त्या आगीत. ते फक्त मंदिराची काय भेटणार हवालदार व्हिडिओ काढायचे. जाऊ आम्ही गाडी थोड्या वेळात वाईच्या गणपतीच्या वरतो. मला वाटतं व्हिडिओ थोडी लांब होईल त्यासाठी मी महाबलेश्वरचा व्लॉग सेपरेट करीन. आता याच्यातच कसं तरी करीन मॅनेज करतो. लगेच दर्शन झाला. लगेचच दर्शन झाला आमचा. आणि इथेच साईडला तेल टाकायचं असतो आपल्या नावाने. त्याच्याने आपल्या जर चांगले विचार आणि चांगले आपल्यासोबत होतो. तर सगळी आमची मंडळी बॉईज गर्ल्स गँग तेल टाकणार आहे.
तो मित्रांनो आम्ही इथे फोटो काढायला घेतोय, भरपूर सेल्फी काढते. संतू दादा याचा मोबाईलची क्लॅरिटी जास्त आहे म्हणून आम्ही सगळ्यांनी फोटो भरपूर काढलेत. तो मित्रांनो आता आम्ही झालोय वाईच्या गणपतीला, इथलं दर्शन घेतलंय, थोडासा ही आईस्क्रीम खाण्यापर्यंत आम्ही थांबलोय. आता आम्ही थोड्या वेळा आणि पोहोचलेलो आहोत वाईच्या गणपतीला आणि आपले मंडळी आता बाहेर येत आहे आणि साईडला मस्त आहे की नदीचा आनंद, कृष्णा नदी नाव आहे. आता आम्ही आलेलो आहे वाईच्या मंदिराच्या इथं, गणपतीचं मंदिर आहे. आमचे पाय भाजले म्हणून आम्ही थोडासा फ्रेश थंड थंड वाटायला पाहत नदीच्या ठिकाणी. मी पण पडी दरवाजा चप्पल वर पायड होत मी. मी पण पडी. वा किती पाणी थंड कॉसल तिकडे जाऊ नको. मी तुला धरून चल चल एक काम करता इथं बसून डायरेक्ट. हा बरा वाटला. कृपा इथं घेऊन बसले. या बरिया आता सगळी झाली कृष्णा नदीची. हे बाबा चला टाइमपास नका. बस झालं लय गाई असत. आता याच्या आज जाऊ आपण. काय मग शूटिंग काढून देतील का नाही? एवढ्या देवालाच गेलं शूटिंग काढून दिली नाही. चला जाऊया आज. फुलं आहे, फुलं बिलं, परत मिठाई आहे. चला पटकन आज जाऊ आतमध्ये. हा आतमध्ये बोलतायत की नका काढू म्हणून आम्ही ठेवतो. आता असा खूप उंच कळस आहे या मंदिराचा. सगळी इथं आम्ही बसलोय. सगळी इथं आम्ही बसलोय तर आम्हाला इथं पण शूटिंग करायला नाही भेटली. आज गणपतीची इथलंच मंदिर आहे. ही निराश झाली त्यांना. अर्ध्यांना व्हिडिओ व्हिडिओ काढायला नाही भेटला. फोटो देवा समोर काय आर्य दिलदार आहे. एकदा पॅन जेवायला 50 का 100 रुपये घेत. काय तुझा किस्सा आहे तसं आणि हा पण एक मंदिरासारखाच आहे. ते काहीतरी नंदीच्या कानात बोलतात शंकराचा नंदी. आता मी नंदीच्या कानात ते काहीतरी बोललो आणि शंकराच्या पिंडीच्या इथं आम्हाला व्हिडिओ काढून दिला थोडासा. फक्त देवाच्या पिंडीचा. आता मी जेवायला जाऊ त्याच्यानंतर आता पूर्ण रस्ता महाबलेश्वरला निघू. हा असं आहे मंदिर आणि हा इथं दिवे ठेवायला आहे. आता आम्ही जातो गाडीत बसू. खूप ऊन आहे. 4-5 हॉटेल मध्ये काढा, स्विमिंग पूल मध्ये काढा. सगळ्या उपाय धंदा देवांचा. सगळे पोर महाबळेश्वरचा उद्या घेऊ दर्शन ना. काय उद्या उद्या शंकराचा ना. आंघोळ केल्यावर निघता जाता येऊ. अरे अभी तो रुको, क्लायमॅक्स अभी बाकी.